नमस्कार, कारवार न्यूज तुमगे स्वागत करता। क्षत्रिय कोमारपंच समाज वास्को आणि श्री जगदंबा कृपा कोमारपंच चॅरिटेबल ट्रस्ट वतीन वास्को भारत नगर कॉलनीत रान महोत्सव आचरण केलो। या कार्यक्रमात प्रमुख सैर जावन क्षत्रिय कोमारपंच समाज वास्को यांचे अध्यक्ष सुनीता नाईक हेमी हजर आशिल्ले। हेमगेल्या हातान झाड नाटून कार्यक्रमाची सुरुवात केली। या कार्यक्रमात समाजाचे प्रमुख आणि इतर सामाजिक हितचिंतक असे खूप इतले लोकांन भाग घेतले। सगळ्यान झाड लावून घेऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढली। पेट्रोल रेट वाढीर विरोध करून खूप इतरकडेन स्ट्राईक जाते असा। आज हळिया मुरकवाडात काँग्रेस कार्यकर्त्यांनी गाडीत 10 रुपयाचे पेट्रोल घालून विरोध व्यक्त केलो। माजी मंत्री हाली हळियाळचे एमएलए आरवी देशपांडे हेमगेल्या पुढाकारात मुरकवाडाच्या ग्रामीण भागात जमिल्ले काँग्रेस कार्यकर्ता आणि स्थानिक लोकांन राज्य आणि केंद्र सरकार पेट्रोल डिझेल गॅसाची रेट वाडयले विरोध करून सरकाराविरुद्ध घोषणा केली। ह्या वेळाचे राग भायर गेले। माजी मंत्री आरवी देशपांडे नेहमी सांगले, हो विरोध कोण व्यक्तिगत न्ही आणि कोणा व्यक्ती विरुद्ध न्ही, आयच्या व्यवस्थे विरुद्ध असा। कोविड संकटा वेळार केंद्र आणि राज्य सरकारान पेट्रोल रेट वाढवून त्रासात पडिल्ल्या लोकांक आणि त्रासात शिरकला असे तेमी सांगले। ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಗ್ರಾಮಾಂತರ ಪ್ರದೇಶದಿಂದ ಬೆಂಗಳೂರು ಪಟ್ಟಣ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಪೆಟ್ರೋಲ್ ಬಂಕ್ ಬಂದು ನಾವು ಧರಣಿ ಮಾಡಬೇಕು। ಈ ಪೆಟ್ರೋಲ್ ಡೀಸೆಲ್ ಬೆಲೆ ಏನು ಇಳಿಕೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡಬೇಕು। ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ 11ನೇ ತಾರೀಕು ನಡೀತದೆ। ಇವತ್ತು ಕೊನೆ ದಿನ 5 ದಿನ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತದೆ, ನಾವು ಹೇಳಿಕ್ಕೆ ಹೋಗುದಿಲ್ಲ। बंजर आशिल्ल्या शेतात कालिंगण पिकोवन जीवन जगोवपाक प्रयत्न करते आशिल्ल्या समुद्र किनारपट्टीच्या शेतकऱ्याक वेळापैल पडील पावस आणि कोरोना लॉकडाऊना पायन त्रास सहन करचे पडला। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या समुद्र किनारपट्टी भागात गेल्या 10-15 वर्षांच्यान बंजर आशिल्ल्या शेतात कालिंगण पिकोवन शेतकरी लोक आपले पोट भरताले। पण गेल्या 2 वर्षांच्यान हवामानात जाल्ल्या बदलावान आणि कोरोना लॉकडाऊना लागून पिकयली कालिंगण खंय व्हरूंक जायनासतना आणि अकस्मात पावस पडिल्ल्यान कालिंगण शेतातच कुसून उडोवची परिस्थिती येयली। जिल्ह्यात पिकयिल्ल कालिंगण गोवा, केरळ, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, उत्तर कर्नाटक असे अलग अलग भागात विकूंक व्हरताली। तेजेन शेतकऱ्याक बी बरे उत्पन्न जाताले। जाल्यार गेल्या 2 वर्षांच्यान कालिंगण पिकयलो शेतकरी खूप त्रासा पडला। कर्ज करून कालिंगणाचे पीक काढल्यार बी विकूंक जायनासतना कालिंगण शेतातच पाड करची परिस्थिती येयला। कालिंगण पिकोवन त्रासात पडिल्ल्या शेतकऱ्यासाठी सरकारान पॅकेज दिला। 1 हेक्टर प्रदेशात कालिंगण जर तर पिकल्यार आणि तो लुकसाना उरल्यार ताका 10,000 रुपये आणि 1 हेक्टरापेक्षा कमी उरल्यार 2,000 रुपये दिवचे सरकारान ठरयला। पण हो इतलो परिहार शेतकऱ्याक जाल्ल्या लुकसानाक भरपाई करूं जाते ना। तशें म्हण सरकारान आनी कितें मदत करूं जाय अशी शेतकरी मागणी करते आसा। पंचायत राज आणि ग्रामीण सुधारण खात्याचे मंत्री के.एस. ईश्वरप्पा हेमी आज गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रात भेट देऊन पूजा केली। मंगळवारा गोकर्ण येयले पंचायत राज आणि ग्रामीण सुधारण खात्याचे मंत्री के.एस. ईश्वरप्पा हेमी श्री महाबळेश्वर देवस्थानाक भेट दिली आणि पूजा केली।
ह्या वेळाचेर ते उलोवन सांगले गोकर्ण कोटी तीर्थ 131.70 लाख रुपयेत सुधारणा काम सुरवात जातली। आतां कामगारीक सुरवात करूंक जमनीची पुजा केला। मुखाल्ल्या जानेवारीच्यान कोटी तीर्थ सुधारणा कामगारीक जास्त करून सुरवात जातली अशें सांगले। ह्या वेळाचेर कुमटा MLA दिनकर शेट्टी, MLC शांताराम शेट्टी, CEO प्रियांका एम आनी इतर लोक उपस्थित आशिल्ले। गोवा बेळगाव महामार्गावयल्या तिनेघाट ते अनमोडच्या मदेगात आशिल्ल्या हत्ती ब्रिजा लागीं रस्त्याचेर होडफोड पण 3 दिवस वाहतूक बंद जाल्ली। गोवा बेळगाव महामार्गावयल्या तिनेघाट ते अनमोड हांचे मदेगाती आशिल्ल्या हत्ती ब्रिजा लागीं रस्त्याचेर व्हडले व्हडले फोंड पडिल्ल्यान वाहन वचूं जायनासतना हो रस्तो 3 दिवस बंद पडिल्लो। तेजेन ब्रिजाच्या दोनी कांतल्यान 500 ते 600 गाडी शिरकोवन पडिल्ले। 3 दिवस अन्न उदक ना जावन वाहन चालक आनी वाहनांत आशिल्ले इतर प्रवासी लोकांले खूब हाल जाल्ले। पावस पडचे पयलेच हे फोंड पळयल्यार लोकांली ही दुर्दशा जायनाशिल्ली, जाल्यार आमगेल्या कर्नाटकांतल्या निष्क्रिय नेते आनी शासकीय अधिकाऱ्यान ह्या रस्त्या कडेन अजिबात लक्ष दिले ना जाल्ल्यान ही अशी घटना कायम घडते रावतात। आमगेले कर्नाटक राज्यातले नेते आनी अधिकारी लोक ह्या रस्त्या कडेन दुर्लक्ष करते उरले तरी वाहन चालकाल्या मदतीक गोवा राज्यातले लोक धांवन येयलात। गोवा राज्यांतल्यान कर्नाटकांत येवन कर्नाटकाच्या हद्दीत आशिल्लो हो रस्तो फोंड पुरोवन दुरुस्ती करच्या कामाक तेमी सोमारच्यान सुरवात केली, जाल्यार पावस खूब पडटे आशिल्ल्यान कामात व्यत्यय येते आसा। कर्नाटक सरकार दुर्लक्ष करते आशिल्ल्या हो रस्तो दुरुस्त करूंक गोवा राज्यांतल्यान येवन काम करत आशिल्ल्या लोकांले स्तुती करत तितलीच कमी आनी कर्नाटकांतल्या सरकारी अधिकारी लोकांक ह्या गोंयकारांक पळोवन तरी शिकूं जाय अशें स्थानीक लोक आनी वाहन चालक म्हणटे आसात। हा गोवा बेळगाव जो महामार्ग आहे तिनेघाटपासून अनमोडपर्यंत बरेचसे खड्डे पडल्याने गेले 2-3 दिवस इकडे गाड्या अडकून पडत होते, त्यामुळे चालकांची उपासमारीची वेळ होत होती। म्हणून याबद्दल आवाज उठवल्यानंतर गोवा येथील गोवा राज्यातून नजीकच असणाऱ्या गोवा राज्यातून इकडचे जे युनियनचे लीडर आहेत, तिकडचे पदाधिकारी आहेत, त्यांनी येऊन हा रस्ता कालपासून बनवायला सुरू केला आहे। तर बऱ्याच प्रमाणात आता रोड होत आहे। काल थोड्या पावसाच्या व्यत्ययामुळे थोडं काम कमी प्रमाणात झालं, पण आज व्यवस्थित पावसाने पण कमी प्रमाणात पाऊस असल्याने आज कामाला सुरुवात झाली आहे। तर मेन इकडचा हत्ती ब्रिज आहे, तिकडे सगळ्या गाड्या अडकतात, त्या ठिकाणी आज पूर्ण हा हत्ती ब्रिज मोकळा करणार, त्यामुळे ह्यापुढे गाड्या न अडकण्याची संभावना दिसून येते। तर त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त गोवा ज्यांनी करायला काम इंटरेस्ट घेऊन सगळे लोक आले त्यांचे मी आमच्या कर्नाटकतर्फे त्यांचे आभार मानत आहे, कारण कर्नाटकातला रस्ता गोव्यावाले करत आहेत, त्यामुळे त्यांचे आभार मानणे हे जरुरीच आहे आमच्यासाठी। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 179 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 179 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। त्यापैकी कारवारात 29, अंकोला 9, कुमटा 51, होन्नावर 31, भटकळ 24, शिर्शी 8, सिद्धापूर 2, यल्लापूर 11, मुंडगोड 11, हळयाळ 1 आणि जोयडात 2 पॉझिटिव्ह केसेस मिळाली। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 50,137 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। त्यापैकी 47,275 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 2,188 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 774 लोकांले मरण पावला। आयच्या इतलेच मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी। देव बरें करूं। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।